कोकणशाहीच्या मंचावर होणार सखोल विचार मंथन। सिंधुदुर्गच्या सर्वांगीण विकासाचं निमित्त आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्थापना दिवसाचं, अर्थात मे महिन्यातील 1 तारीखचं। सर्वच राजकीय पक्षाचे जिल्ह्यातील प्रमुख उपस्थित राहणार कोकणशाहीच्या वैचारिक मंचावर। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समस्या आणि अडचणींचा होणार थेट पंचनामा आणि तयार होणार सिंधुदुर्गच्या विकासाचा आराखडा। कोकणशाहीच्या या उपक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीचा YouTube चॅनल आजच सबस्क्राइब करा। कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं।